नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी। शिंगवे तालुका आंबेगाव येथील गाढवे वस्तीवरून 2 वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता, बिबट्याने पळविल्याचा ग्रामस्थांना संशय। आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथील गाढवे वस्तीवरून 2 वर्षाचा मुलगा अचानक बेपत्ता होण्याची घटना सोमवारी दिनांक 8 नोव्हेंबरला सकाळी 9:30 सुमारास घडली। कृष्णा विलास गाढवे असे बेपत्ता झालेल्या 2 वर्षाच्या मुलाचे नाव असून बिबट्याने पळून नेण्याचा संशय स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत। वन विभागाने उसाच्या शेतात मुलाला शोधण्याची मोहीम सुरू केली आहे। शिंगवे गावच्या उत्तरेला गाढवे वस्ती असून तेथे राहणाऱ्या विलास कुंडलिक गाढवे यांचा 2 वर्षाचा मुलगा कृष्णा ओट्यावर खेळत होता। त्यानंतर तो 9:30 सुमारास घराच्या पूर्व दिशेला पाण्याच्या टाकीजवळ गेला असता अचानक बेपत्ता झाला। कृष्णा दिसेना म्हणून त्याची आई सविताने इतर घरामध्ये कृष्णाचा शोध घेतला, परंतु कृष्णा सापडला नाही। संपूर्ण मळ्यातील घरामध्ये देखील कृष्णाला पाहिले, परंतु कृष्णा सापडला नाही। त्यानंतर कृष्णाला बिबट्यानेच पळून नेण्याचा संशय बळावला। विलास गाढवे याच्या घरापाठीमागे रिकामे शेत आहे, त्या शेताच्या पलीकडे सर्व ऊसाची शेती आहे। पोलीस पाटील, गणेश पंडित, नारायण गाढवे, प्रकाश गाढवे, नितीन आव्हाड, विनताई गाढवे यांनी वन विभाग मंचर पोलीस ठाण्यात घटनेची खबर दिली। दुपारी 12:30 वन विभागाचे वनपाल विजय वेलकर, NM आरुडे, वनरक्षक पूजा पवार, DS शिवशरण, बीट अंमलदार कैलास कड, संपत भोर, शरद जाधव यांनी ऊसाच्या शेतात पाहणी केली, परंतु कृष्णाचा शोध लागला नाही। प्रतिनिधी विजय ढमडेरे, कोंढापुरी। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी।